निशङ्क हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठि क्षीरे अवधूत हे स्मरण रामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त खडवी घडवी हिमाय आने वीणा काहि नाने त्याला परलोकिहीना भीती तयाला उगाची भीतोसे भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तो असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या वेण तू स्वा स्वामि भक्त त्यानीच हात न कोडग मगु स्वामी देतील साथ विभूति न स्वामीच या पंच पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेय आठ विरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयि हाथी निशङ्क हो हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठि क्षीरे अवधूत हे स्मरणगामि अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे स्वय स्वये भक्तप्रारब्ध खडवी हिमाय आज्ञे विना काल कालहि नानेत्या परलोकहिना भीती तयाला उगाछे भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेल जांचा नको खाبرو तो असे बाळ त्यांचा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो त्या वेण तू स्वा स्वामि भक्त किल हाथ नकोडग मगो स्वामी देतिल साथ विभूति न मननाम ध्यानादिर्थ स्वामीचया पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेय आठ विरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयि हाथी निशंक हो निर्भय हो मनारे छण्ड स्वामी बलपाठ शिरे अतैक्यवधूत हि स्मरणी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय आीणा काहि नानलोकहिना भीती तयाला uh दाळ छिये भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ जांचा नको खाग्रू तू असे बाल त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या वेण तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यानीच हा न को डग स्वामी देतिल साथ विभूति नाम मननाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ वीरे प्रचेते न सोडी तया जया स्वामी घेयि हाथि निशङ्क हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठि क्षीरे अतैक्यवधूत हे गामी अशक्य हि शक्य स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वये भक्तप्रारब्ध खड्वीहि माय आने वीणा काहि पर लोकिही ना भीती तयाला उगाची भितोसी भैहे पडु दे सवी उभी स्वामि शक्ति करू दे जगी जन्म मृत्यु अस् नको घा बाल खरा बालो जागा श्रद्धे सहित कसा वीण तु स्वामी भक्त बोल बोल्यानिच हा नको डग स्वामी तिलसाथ विभूति नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेयाठ वीरे प्रचेति न सोडी तया जया स्वामी घेयिहा निशङ्क हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठि क्षीरे अतत्यवधूत हे स्मरणमि अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वये भक्तप्रारब्ध खडवीहि माय आणा कालहि नानेत्या परलोक हीना भीती तयाला उडाछे भीतीसी भय हे पळू दे जबरियो स्वामी शक्ति कु दे जगी जन्म मृत्यु असे खेल जांचा। नको घाब तू असे बाल श्रद्धे सहित असाहो वेण तु स्वामी भक्त किल हात नको डग स्वामी देतील साथ विभूति न मननाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेयाठ वीरे प्रचलिते न सोणी तया जया स्वामी हाथे निशङ्क हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठ शिरे अवधूत हे स्मरण गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आीणा काहिना परलोकहिना भीति तया ला उगा भीतोसी भय हे पळु दे सवी उभी स्वामि शक्ति कलु दे जगी जन्म मृत्यु असे खेळ ज्यांचा नको घा तू असे बाल त्याय जागा श्रद्धे सहित त्या वीण तू किती दा दिला बोल स्वामी भक्त त्यानीच हात नको डग मगु स्वामि देतील साथ विभूति न मननाम ध्यानादि ीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेयाठ वीरे प्रचेति न सोणी तया जया स्वामी घेयहा निशंक हो निर्भय हो मना रे प्रचण्ड स्वामी बलपाठि क्षीरे अवधूत हे स्मरण गामी अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त खड्वीहि घडवी हिमाय काहि नाने त्या दयाला परलोकहीना भीति तयाला उगा भीतोषी भय हे पढ़ु दे जबड़ी उभी स्वामी शक्ती कड़ु दे जगी जन्म मृत्यू असे खेल जानसा नको घाबरू तो असे बाढ़ खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो सीता वेण तू स्वा स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यानीच हात को डग मगु स्वामी देतिल साथ विभूति न स्वामीच या स्वामीचया पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेयीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेई हाथी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठ क्षीरे अवधूत हि स्मरण गामी अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्तप्रारब्ध घवि हिमाय माय आने विणा काहि नानेत्या परलोकी ना भिती तयाला उगवचनी भितोसी भय हे पळू दे जवळी ओभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेल जांचा नको खाबरू तू असे बाल त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या वेण तू स्वा स्वामि भक्त किल हा नकोड मगु स्वामी देतिल साथ विभूति तीर्थ स्वामीच या पंच पञ्चप्राणामृतात् हे तीर्थेय आठ वीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयि हाथी निशङ्क हो हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठ शिरे अतैत्यवधूत हे स्मरणी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना विणा काल हि नाहे त्या परलोकी ना भिती तयाला उगवसे भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेल जांचा नको घाबरू तो असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या वेण तू स्वा स्वामि भक्त किल हा नकोडग मगो स्वामी देतिल साथ विभूति न मननाम ध्यानादिर्थ स्वामीचया पञ्चप्राणामृतात् हि तीर्थ घेयीरे प्रचलति न नसोडी तया जया स्वामी घेयि हाथी निशङ्क हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठि क्षीरे अतैक्यवधूत हे स्मरणमि अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्तप्रारब्ध खडवी हि माय काल कालहि नानेत्या दयाला परलोकहीना भीति तयाला उगा भीतोषी भय हे पड़ु दे जबरी उभी स्वामी शक्ती करु दे जगी जन्म मृत्यू असे खेल जानसा नको घाबरू तो असे बाढ़ खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो सीता वेण तू स्वा दा दिला बोल नको स्वामी भक्त किल हा नकोडग मगो स्वामी देतिल साथ विभूति न मननाम ध्यानादिर्थ स्वामीचया पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेय अथ विरे प्रचिति न सोडी तया जया स्वामी घेयि हाथी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठ क्षीरे अत अवधूत हि स्मरण रामी अशक्य हि शक्य करतिल जि स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्तप्रारब्ध खडवी हिमाय माय विना विणा कालहि नानेत्या परलोकी हि ना भीती तयाला उडासे भीतीसी भय हे पळू दे जवळी उभि स्वामी शक्ती करू दे जगी जन्म मृत्यू असे खेल जांचा नको खाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या वीण तू स्वा स्वामि भक्त किल हा नको मगु स्वामी देतिल साथ विभूति न स्वामीच या पंच पञ्चप्राणामृतात् हे तीर्थेय आठ वीरे प्रचेते न सोडी तया जया स्वामी घेयि हाथी